नमस्कार मंडळी, सुवर्ण कोकणच्या अजून एका नव्या व्हिडिओमध्ये मी आशिष नाटळकर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय। मंडळी, उद्या आहे गणेश चतुर्थी, तर आजपासून आणि कालपासून सर्वांनी गणपती बाप्पांच्या मूर्त्या घरोघरी न्यायला सुरुवात केलेली आहे। पण काही वेळा काय होतं की काही प्रॉब्लेम्समुळे काही कुटुंबांना गणपती बाप्पा वगैरे आणता येत नाही, तर त्यासाठी त्यांच्या कुटुंबातील कोणी व्यक्ती वगैरे असतील तर त्या व्यक्ती त्यांना गणपती बाप्पांची मूर्ती आणून देतात। तर आता मी चाललोय मामाकडे, तर आम्ही आता मामांचा गणपती आणणार आहोत। त्याचसोबत आमच्या वाडीतला एक गणपती आहे, तो देखील आम्ही गणपती आणणार आहोत। तर अमोल आणि कुमार गेलेत पुढे आणि माझ्यासोबत आहे मंदार नाटळकर। तर मंदार आजच आलाय गावावरून, त्याची व्हिडिओ देखील तुम्ही बघणारच आहात। आलाय, झोपला पण नाही, म्हणजे पूर्ण बसमधून ट्रॅव्हल करत आला, अजिबात झोपला नाही काय नाही। आणि आता तसेच आम्ही जेवून निघालोय गणपती बाप्पांची मूर्ती आणायला। भरपूर मजा करणार आहोत, ती देखील तुम्ही नक्की बघा। मित्रांनो, आता तुम्ही बघितलं ती राक्षस घाटी होती मामाची। आमच्या मामाचं गाव आहे ते शिरगाव आणि वाडी आहे ती राक्षसवाडी आहे। तर इकडे बागे बघा, मस्त अशी ग्रीनरी वगैरे आहे, पूर्ण डोंगर रांगा, आणि अशा या डोंगराच्या कुशीत राक्षस घाटी गाव वसलंय। आणि इकडे मंदार नाटळकर मुंबईकर सेल्फी काढतोय आणि इथल्या चांगल्या अशा व्ह्यूजचे फोटोज काढतोय। तर इकडे बघा, मस्त असा चांगला व्ह्यू आहे, पूर्ण वरती डोंगर आहे आणि या डोंगराच्या कुशीत खाली राक्षस घाटी गाव वसलेलं आहे। सुंदर असं गाव आहे ना। आपण आता इथेच मूर्तीशाळेमध्ये चाललोय गणपती बाप्पांची मूर्ती आणायला। आम्ही आता आलोय संदीप माने यांच्या मूर्तीशाळेमध्ये, आणि ही पाटावर ठेवलेली मूर्ती आहे ही आमच्या मामाची आहे। एक नंबर असं कलर काम केलेलं आहे बघा, अतिशय सुंदर। डोळे वगैरे एकदम मस्त, दागिन्यांचा कलर, त्याच्यानंतर बैठक व्यवस्था वगैरे, पितांबर कलर, सिंहासनाचा कलर, एक नंबर सॉलिड। त्याच्यासोबत इकडे अजून सुद्धा मूर्ती, ही कोणची मूर्ती आहे? राजू परब। वाव, ही राजू परब, हे राक्षस घाटीतले ना? राक्षस घाटीतले आहेत राजू परब। वाव, सुंदर। ही किती फुटाची आहे मूर्ती? 3 फूट। ही 3 फुटाची मूर्ती आहे, आणि सोबतच या छोट्या मूर्त्या देखील आहेत। कलर काम बघा, एकदम मस्तच आहे केलेलं, मोरपंखी वगैरे, सिंहासन आहे मागे, आणि इकडे पण असत ना? वाव, ही बघा, सॉलिड, एक नंबर। जर तुम्हाला इथे गणपती वगैरे तुमचे सांगायचे असतील तर स्क्रीनवर जो नंबर दिलेला आहे त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि तुम्हाला इथे गणपती मिळतील। नेक्स्ट इयर जर तुम्हाला गणपती सांगायचं असेल तर कलर काम वगैरे अतिशय सुंदर आहेत। वाव, हा फेट्याचा वगैरे कलर बघा, मस्त। पण ही मूर्ती सांगायच्या आधी जवळपास किती महिने आधी? 2 महिने आधी तुम्हाला सांगावी लागेल मूर्ती। आणि हा तुमचा गणपती आहे ना? ओके, हा स्वतः त्यांचा गणपती आहे। सुंदर मूर्तिकाम, आणि ही तबला आणि विणा वगैरे आहे, टाळ, तर ह्याच्यावर विराजमान झालेली ही मूर्ती आहे। अतिशय सुंदर अशा मूर्त्या आहेत, नक्की संपर्क करा पुढच्या वर्षी।
मोरया. कसं घेऊ डायरेक्ट असंच घेऊ ना हा तोंड कायच्या बाजूक ठेवूया म्हणजे आपल्याकडे ना कोण आपल्याला जाता तुमच्याकडे म्हणजे असं घेऊ करू ना तकली अशी मारू करू जाताना पण हा बघा ओके ना तू धरलंस का मी पकडलं एका धरू जाऊ का अमोल बघ सोड ओके असं ना बस व्यवस्थित या नाही ना गणपती बाप्पा मोरया मंगलमूर्ती मोरया गणपती बाप्पा मोरया पकडा ओके ना तूच ह्या करी ये गणपती बाप्पा मोरया मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती आला रे आला गणपती आला आला रे आला गणपती आला मंगल मूर्ती मोरया गणपती बाप्पा मोरया काय ठेवता नागोबाच्या थायचा ना ओके ना ठेवायचं हा ठेवा असं नाही पाटीत ठेवून म्हणजे ठेवा हा तसा नाही मंगल मूर्ती गणपती बाप्पा मोरया मोरया गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की त्याच्या खाण्या पिण्याची
फायनली गणपती बाप्पांची मूर्ती घरी पोचली आहे, मामांच्या घरी व्यवस्थित एकदम पूर्ण डोक्यावरूनच आणावी लागली. तर मित्रांनो, कोकणात आपल्या अशाच प्रकारे गणपती बाप्पा आणले जातात, ज्या ठिकाणी गाड्या वगैरे पूर्ण घरापर्यंत जात नाहीत. तर हा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला नक्की कळवा आणि त्याचबरोबर आमचं सुवर्ण कोकण यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.